नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान मदने, कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर आपलं माझ्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो। आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 20-20-013 या कॉम्प्लेक्स खताबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत। शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून माझे यापुढील शेतीविषयक सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील। चला तर पाहूया। शेतकरी मित्रांनो, NPS म्हणजेच नत्र, फॉस्फरस आणि सल्फर हे 3 घटक असणारं हे 20-20-013 हे खत आहे। हे कॉम्प्लेक्स खत संयुक्त खत आहे, ज्यामध्ये 2 प्रमुख घटक 20% नायट्रोजन आणि 20% स्फुरद आणि त्यामध्ये 13% सल्फर आहे, जे झाडांना सहज आणि लवकर उपलब्ध होतं। एकाच एकच्या प्रमाणात नायट्रोजन आणि फॉस्फरस यामध्ये उपलब्ध आहे। ही आपल्याला खताची बॅग 50 किलोच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध होते। तेलबिया आणि कडधान्य पिकांसाठी हे एक आदर्श खत आहे। पीक बियाण्यांमध्ये प्रथिने आणि तेलाची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी 20-20-013 या खताचा उपयोग चांगला होतो किंवा उपयुक्त आहे। पिकाच्या संपूर्ण परिपक्वता कालावधीसाठी चांगल्या स्थिरतेसाठी उपयुक्त असं हे 20-20-013 खत आहे। सर्व पोषक घटक असलेलं एकच खत म्हणून वापरण्यासाठी कमी वेळ आणि श्रम लागतात आणि शेतकऱ्यांच्या निविष्ठांचा खर्च कमी होतो। सुरुवातीच्या वापरासाठी आणि नंतर पीकवाढीच्या काळामध्ये देण्यासाठी सुद्धा सर्व पिकांसाठी हे खत योग्य आहे। तृणधान्य, कडधान्य, तेलबिया इत्यादींमध्ये आपण याचा वापर करू शकतो। सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस, ऊस पीक या पिकांमध्ये आपण सहजपणे या खताचा वापर करू शकतो। शेतकरी मित्रांनो, यामध्ये 13% सल्फर आहे, जे NPK नंतर चौथे मुख्य पोषक घटक आहे। दाणेदार स्वरूपात आहे आणि विखरून जागेवर टाकून किंवा पेरणीच्या वेळी किंवा पाभरीने किंवा तिफणीने सहजपणे आपल्याला हे खत देता येतं। हायग्रोस्कोपिक स्वरूप बरेच कमी आहे आणि विविध प्रकारच्या जमिनीसाठी आणि पिकांसाठी सुयोग्य आहे। हायग्रोस्कोपिक म्हणजेच जर हे खत आपण ज्यावेळी पावसाळा असतो, हवेमध्ये आर्द्रता असते, त्यावेळी जर उघडं ठेवलं तर यामध्ये ओलावा तयार होत नाही, लवकर ओलावा तयार होत नाही, कमी ओलावा तयार होतो इतर खतांच्या तुलनेत। शेतकरी मित्रांनो, सल्फरचे प्रमाण कमी असलेल्या जमिनींमध्ये सर्व पिकांसाठी हे एक सर्वोत्तम खत आहे आणि सल्फरची पसंत असलेल्या पिकांसाठी अतिशय सुयोग्य असं हे 20-20-013 खत आहे। शेतकरी मित्रांनो, या 20-20-013 या कॉम्प्लेक्स खताचा वापर करून आपण उत्पन्नामध्ये भरघोस वाढ करू शकता। माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून माझे यापुढील सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील। धन्यवाद।